अरे तो शिवाय कुठे गेला रे? हे बॉल नाही चांगला बॉलचं काय लावड आहे बॉल चांगला जाऊन हा दे ना 2 मिनिट बॉलिंग यार चला पहिला इटला रस्ता पळाला बॉलमुळे पळालो गांडे काहीच नाही काही नाही अरे क्या शॉट लो चालतंय मामा आल रे मामा आला स्कोर काय चला
अरे गो बॉल यार मित्रा बॉलिंग आहे सर ठीक आहे दुसरा स्कोर 3 बॉल यार भाई अरे फेंकतो दुसरा स्कोर काय वेट करू कोणता नवल आहे आता ठीक आहे सर जाऊ दे एक जाऊ दे बॉलच नाही लक्षात नाही
साइड सांग हां लेफ्टी चांगला टाकतोय धरून घे मस्त स्टॉप आहे अरे डायरेक्ट गेला ना त्याच्याकडे त्याला बोलू ना अच्छा साइड सांग रे तुझ्या साइड सांग शॉर्ट झाला जास्त मार आरामात अरे हे सोपे बॉल धर सत्तावीस रन लागतात 3 ओव्हर आहे 2 ओव्हरमध्ये मारायचे 2 ओव्हरमध्ये चेस करायचे 2 ओव्हरमध्ये मारायचे
वॉर्निंग काय नाही काय भारी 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 भाऊ भारी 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 बेटा येऊन टाका मारून घेतो दोन बॉल भारी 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 एक मार एवढा एक मार ठीक आहे गाडी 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 12 सांगितलं घेऊन टाकायचा एक बॉल काढला चौथा शिकणार आहे मातवाडा वाटते बोलता एक आला 3 ओव्हर एक और आधी दाखवायची भारी रे वो भारी तुम्हें 6 बॉल मारे हो 6 बॉल मारा हे पण आज मार आरामात मार फक्त 2 बॉल बघायचे तुला सगळे बॉल तूच घे 6 बॉल घे तू 2
पॉवर कोणी लाईटच्या बॉल पहिल्या मॅचमध्येच काय असतं काय माहिती बॉलर नाही पण बॉलर नाही 2-6 तो आरामात मारला बारा मस्त रे भाई एक नंबर भाई झाले 5 बॉल 6 5 बॉल 6 भाई एक नंबर आपटून टाकतो तो आपटू नको बॉल 2 रन लागते 2 लागते आपटू नको बॉल बारी चाला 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 हा ना भाऊ अंपायरनी नाही दिला म्हणजे संपला विषय अंपायर डिसिजन घ्यायचा माहिती नाही इथं मारून घे सिग्नल काढून सिग्नल काढून घ्या मागे थांब मागे थांब लाईनीच्या मागे थांब पांढऱ्या टी मस्त रे मस्त